नमस्कार, सलाम अलैकुम. माझं नाव आर्ज दीपक आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी गोरधा या ठिकाणी आहे, जे दानापूरच्या जवळ आहे. तेल्हाऱ्याकडून सुद्धा ही जागा खूप जवळ येते. ऑलमोस्ट 7-8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. इथे शादवल बाबांचा एक पुरातन दर्गा आहे. आज आपण तो दर्गा बघूया. खूप पुरातन आहे खरं तर. याच्या बाजूला तुम्ही बघू शकत असणार ही एक इमारत आहे, त्याला बारादरी म्हणतात. त्याला 12 दरवाजे होते वेगवेगळ्या ठिकाणी. आता ती शिकस्त झाली आहे, पण आधी आपण शादवल बाबांचे दर्शन घेऊया, आतमध्ये जाऊया. याचा इतिहास काय आहे हे जाणून घेऊया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवे असणार तर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आजची जर्नी चालू करूया. जाऊया आत शादवल बाबांच्या दर्ग्यात आणि दर्शन घेऊया. चला. हा पहिला दरवाजा आहे, छोटासा आहे, सुंदर आहे. इथे बाबांची मजार आहे, आपण दर्शन घेऊया. शादवल बाबांची मजार आहे आणि जर तुम्ही आत बघितलं तर एक छोटंसं लाईट लावलं आहे. हा जो गुंबद बाहेरून दिसतो तो आतूनही खूप मोठा आहे. आता तिथे लाईट नाही आहे तितकीशी, त्यामुळे ते नाही दिसणार. पण बाबांची दर्गा आहे आणि इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून खूप दूरदूरून लोक येतात, बाबांचं दर्शन घेतात. ही जागाही खूप सुंदर आहे, खूप प्रसन्न आहे, खूप शांतिप्रिय वातावरण आहे इथलं. तेव्हा या ठिकाणी तुम्ही नक्की या. आता आपण बाहेर जाऊया, याचा इतिहास जाणून घेऊया. बाबांच्या दर्ग्यामध्ये आहे. आपण आशीर्वाद घेतले बाबांचे, आता आपण इथली माहिती घेऊया. दर्गा किती पुरातन आहे या दर्ग्याबद्दल थोडी माहिती घेऊया. माझ्यासोबत इथले जाणकार आहे. अस्सलाम वालेकुम. नमस्ते. वालेकुम अस्सलाम. मुझे इस दर्गा के बारे में थोड़ी इन्फॉर्मेशन बताइए. ये दरगाह है हजरत शादवल साहब रहमतुल्ला एंड जामा मस्जिद गोरदा. ये पुरातन दरगाह है, 400 साल पुराना है. यहाँ सभी जाति धर्म के लोग आते अपनी मुरादें पूरी करते हैं और उनकी भावना है और उनका विश्वास है कि उनका कुछ भी मुराद पूरी होती है. तो यह पुराना है और इसका देखभाल हम ही करते हैं. इसका ट्रस्ट है, मैं इसका सेक्रेटरी हूँ. आता गोधरा जे गाव आहे, गोरधा, गोरधा, सो सॉरी, गोरधा जे गाव आहे, मी ते पहिल्यांदाच आलो. तो शब्दच मला कळत नव्हता म्हणून. हे जे गाव आहे याचे तंटा मुक्तीचे अध्यक्ष पण मी जाऊ. मी जाऊ. ओके, तंटा मुक्ती अध्यक्ष मी जाऊ. अच्छा सर, तर मग काय सगळे जाती धर्माचे लोक? नाही, या गाव आहे आदर्श गाव आहे. राज्यस्तरीय पुरस्कार आहे, तालुक्यापासून राज्यस्तरीय पुरस्कार भेटेल आहे. कोणत्याच प्रकारचा वाद नाही गावात. निवडणूक नाही, आज पासून 50-60 वर्ष उराली या गावात निवडणूक नाही आहे. सारा अनपोस आहे, सारे जाती धर्माचे लोक राहतात, चांगल्या तऱ्हेने वागतात, सारेच येतात, सारे सण सर्व मिळून करतो आम्ही. चाहे दिवाळी रे, चाहे ईद रे, चाहे अपना 14 अप्रैल दशहरा रे, सब लोग एक साथ में मिला के सण तयार करते. सबो को हार्दिक शुभेच्छा देते, मुलाकात लेते, सबको खुशी. दॅट्स व्हेरी नाईस. सरांनी खूप चांगली वाटली. थँक्यू. धन्यवाद. ते बाहेरून त्याचा जो हे जे मजारचं जे हे टॉम दिसतोय ना, हा खूप सुंदर आहे. त्याच्या वर केवढा मोठा घुंबत आहे आणि छोटे छोटे मीनार सारखे केलेले आहेत जे चारी बाजूंना आहे. त्याच्यावर जे नक्षीकाम केलं आहे ते सुद्धा खूप सुंदर आहे आणि ते आठवण देते ते म्हणजे मुघल काळातले जे मुघल आर्किटेक्चर होतं त्याची. त्यावर फुलं आहेत सुंदर सुंदर काढलेले खाली आणि हे जे असे जे खिडक्यांचे आकार काढलेले असतात ते मुघल काळातलेच असतात. हे जे गाव दिसतं इकडे हे गोरधा गाव आहे. इथनं दिसेल तुम्हाला, इथनं लाईट उजेड येतो आहे. या भागातूनही सुंदर दिसते.
त्याचा घुंबट खूप सुंदर आहे, हिरवा लाल पांढऱ्या कलरमध्ये सजवलेला आहे. या भागामध्ये एक मस्जिद आहे आणि रोड तिथनंच गेलेला आहे तिकडे. तळेगाव नावाचं गाव, आळगाव. कुठलं गाव आहे ते? तळेगाव आळगाव तिकडे. तळेगाव आणि आळगाव ते गाव याच भागामध्ये इकडे समोर आहे, एक 4 किलोमीटर अंतरावर. तर असेच काही दिसते शादवल बाबांची दर्गा. जेव्हा केव्हा तुम्ही गोरधा या ठिकाणी याल तेव्हा या दर्ग्याला नक्की भेट द्या. शादवल बाबांच्या दर्ग्याच्या बाजूच ही जी इमारत दिसत आहे ते तर शिकस्त झाली आहे. याच इमारतीला बारादरी असं म्हणतात. बारादरी म्हणजे काय? तर 12 ठिकाणून रस्ते ज्या इमारतीला असतात तिला बारादरी असं म्हणतात. आता याला खूप सुंदर दरवाजे पण होते, पण ते पूर्णच आता ती पूर्ण खराब झाली आहे, पडली आहे. पण जे काही आहे ते असं काही दिसत आहे. विचार करायला हवा जेव्हा ही पूर्ण स्वरूपात असेल तेव्हा किती सुंदर दिसत असेल. आणि त्याच्यासमोरच बाबांची दर्गा आहे. अशी काहीशी दिसते बारादरी. इथे एक मजार आहे, आणखी एक इथे सुद्धा आहे. याचा हा सगळा परिसर आहे. तर आय होप की शादवल बाबांचा हा दर्गा तुम्हाला नक्की आवडला असणार. गोरधा या ठिकाणी जेव्हा याल तेव्हा या दर्ग्याला नक्की भेट द्या. ऐतिहासिक जागा आहे, बाजूलाच बारादरी सुद्धा आहे आणि खूप पुरातन हा दर्गा आहे. तर आय होप की ही सगळी माहिती आणि माझी इथली भेट तुम्हाला नक्कीच आवडली असणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. बाय बाय अँड टेक केअर.